नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मस्त हवा सुटली तुमका, आठवड्या वेळान भेटतंय फ्रेश जाऊन. मित्रांनो, तिळगूळ घ्या आणि गोड गोड बोला आणि सबस्क्राईब करा चॅनल. नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत, माझ्या मी दोडा मारकर यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. मित्रांनो, आता मी असे बरोबर कुडाशेमध्ये इकडे येऊन आलो आहे. तर म्हटलं जाताना थोडंसं रानमेव गावता का बघूया, म्हटलं ना त्रिकरवंदा इकडे येऊन आलो भाडा घेऊन. तर म्हटलं आणि इकडे मी दररोज येतो आहे की पावसाळ्यात आपण खारात घालतो ती करवंदा त्या बाजू बसतात. तर ती बाजू आधी आपली कलमी एरिया. बऱ्याच जणांचा प्रश्न पडलेला मागच्या ह्याच्यात, म्हटलं मी रीलमध्ये का कलमी एरिया म्हणजे नक्की काय. कलमी म्हणजे एक तिकडचं एक जमीन असा जे भात शेती वगैरे तिकडे पहिली करी, आता काय ना त्या बाजूनं त्या डोंगराच्या पलीकडूनच आमच्या तिकडे पुनर्वसन असा. आणि ही पूर्ण एरिया जवळ पडतात, त्या लागणार पूर्वी आम्ही चलत येऊ कुडाच्या जत्रेसाठी. तर मित्रांनो बघूया, तिकडे जाऊया, तुमचं दाखवायचं तिकडचे एरिया. आणि इकडे मस्तपैकी मित्रांनो वातावरण झाला सुंदर. जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असताना हे एरिया, कारण मी करवंदा इकडसूनच वरतो आहे आणि एक दोन ते तीन व्हिडिओ इकडचे असत करवंदांचे. अजून ते करती काय करवंदा अजून जाऊ नाही हो, पण जी आपली बारीक असतात ना गोड करवंदा ती बघतोय काय गावतात का. तर मित्रांनो, तुमका घराकडसून डायरेक्ट इकडे कशाक भेटले डायरेक्ट, तर अचानक गेला भाडा चाय पिऊच्या टायमात. आणि म्हटलं आता जाऊया, चाय पिऊपत नाही, मग बिस्किट कोणात टाकलं आणि बाहेर पडलं. आणि म्हटलं आता इकडची एरिया, म्हटलं इले यासाठी भाडा होता कुडाच्या साईडवर, म्हटलं तुमचा दाखवती. तर मित्रांनो, ही असा कलमी एरिया पाल पुनर्वसनपर्यंत जॉईन झाला आणि थंसूनच आमचं बऱ्याच पुरे पुनर्वसन असा. तर तिकडसून तिकडे येऊन चलत येऊन एकदम जवळ, बरेच जण शेतीनिमित्त किंवा कुठे गावात वगैरे कोणाच्या गावचा असतात तर तिकडसून येतात. आता काय सध्या नाही तितक्या, पण पूर्वी खूप यायचे. पूर्वी म्हणजे हल्ली आमचं पुनर्वसन झाल्यावरची का झाला हा, आणि त्याच्या अगोदर तर लोक इकडे होतीच बरेच जण. तिकडचा एरिया तुमचा कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि आज जत्रा असा खानियाळ्याची आणि माटण्याची पण. खानियाळ्याची जत्रा आधी करतात पारसे करत असे अवतार आणि माटण्याची आधी आजगाव करत असे अवतार. बघूया कुठल्या जत्रेत जाऊ गावतात, दोघांपैकी एकच दोन्ही जत्रे का जाग गावाचा नाही, कशी तरी एक जत्रा करू गावतली. चला बघूया, दिवसभरात अजून काही जात होतो. मित्रांनो, जसे तुम्ही कोकणातल्या जत्रेच्या व्हिडिओ जसे सपोर्ट करतात तसेच डेली ब्लॉगला पण करा आणि कमेंट्स करू अजिबात विसरा नकोत, कारण कमेंट्स केल्याशिवाय समजणार की आपली व्हिडिओ काहीपर्यंत बघितली जातात. आणि कालच आपण आपल्या सिंधुदुर्ग ब्लॉगर्सच्या ग्रुपवरती बरीच चर्चा केलेली आणि बरेच मंडळी जमलेले ते सर, आपले ऋषी देसाई दादा आहोत तर त्यांच्याने आपल्या वेतोबाच्या व्हिडिओची भरभरून प्रशंसा केली, त्यामुळे जरा बरा वाटला जीवाक की अशी कामाची पोच पावती भेटली ना का बरा वाटता. चला हा जास्त बडबड करूया नको, जाऊया जाऊ स्टॉपवरती बघूया भाडी असते. पाव दे सर. पाय भाडून दिले पाय लवकर मोरियाचं काम जाताला बघते बरा पडतात, दोन कडे खड्डे पडले ते आणि पावसात पण पाणी असतं त्याच्यावर. बघू आज दिवसभरात काही वेगळ्या गावात गेले तर त्या बघू गावतात, नाहीतर तुमका मी संध्याकाळी डायरेक्ट जत्रेकच भेटतो.
संध्याकाळचे वाजले 6:30 तरी माझी अजून व्हिडिओ अपलोड जाऊ नाही. हा गिरोड आहे गावची जत्रा. आता जाऊन पट्टापडे अपलोड करतलाय. 7:30 व्हिडिओ येतली. डेली असाच जाता. जेव्हा अपलोडिंगसाठी जाते तेव्हा नेहमीच भाड्याचे फोन असतात. आता वायफाय बसवून घेऊचं पडतलो. सर मस्तपैकी सूर्यास्त होता बघा. भारी वाटतं बघून. व्हिडिओ अपलोडिंगात टाकलो. किती वेळ लागतात तो आधी बघूया. प्लॅनमध्ये थोडंसं चेंज जातलो असं दिसता बहुतेक. कारण राजूबाईची मेसेज आली. राजूबाईची माटण्या जराची फेरी मारून होऊया. बहुतेक तुमका या ब्लॉगमध्ये दोन्ही जत्रा बघू गावतले. थोडे थोडे का होईना बघूया कसा काय शक्य होत आता. चला मित्र आज खूपच खुश आहे कारण एका ब्लॉगमध्ये दोन जत्रा. आता आम्ही पेट्रोल पंपावर येलो. पेट्रोल घालून आम्ही माटण्या जत्रे घातलो. मी मोबाईल हाडून दे बसते फिरा नाही तिथे. आम्ही खाण्या आमचं बाबू. ओके मी बोलतो तो समीराचा मित्र. मला सांगितलं आपण गाडी चालवतो ती बॉल म्हणा. हा चला मित्रांनो आता आम्ही पोहोचतो बरोबर माटण्यात. जास्त काय दाखवत बसायचं नाही. वाजवायच आणि मग आम्ही माटणे दोडा मार्ग ऐसून पुढे गेलात का आई मग गोव्यात जाऊ का होता केरी साठी पर्या केरी साखळी. चला अरे समीर सावंत कसरा गेला या चण गेला. काय रे घेऊन जाऊया एक का. लाईटिंगची बद्दल आली ना आमचा थोडा मार्ग येणे ना माझ्याकडे कसे होता. तू इच्छा तू
मित्रांनो, माटण्यासून आम्ही आता येलो आणि आता खानियाळ्यात जत्रेक परिस्थिती
Yeah.
Thank you.
या ठिकाणी खानेळ गावात माझा जो छोटेखानी सत्कार करण्यात आला, खरोखरच आपल्या माणसाने केलेला सत्कार याचा आनंद काही आगळा वेगळाच असतो. बऱ्याच ठिकाणी असे सत्कार होतात, पण तरी सुद्धा आपुलकीच्या माणसाने केलेला सत्कार हा आपला नसून त्यांचा सत्कार आहे. तुमचं हे प्रेम आणि त्याच्यावरती कलाकार म्हणून तुम्ही माझ्याकडे ज्या दृष्टीनं पाहतात हे प्रेम असंच कायम राहो ही दाड देवाकडे तसेच आमच्या रंगदेवता गणपती गजाननावर प्रार्थना करून परमेश्वरच्या एकच प्रार्थना करतो. असाच प्रेक्षकवर्ग दशावतारी कलाकारांना मिळावा हीच त्या देवाच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो. धन्यवाद. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 3:30 आणि आता आम्ही योगिलो इकडे पोचलो आहे झरेबंबरमध्ये. आमच्या स्टॉपजवळ आम्ही भाडीमार्ग असतात आहे. तर मित्रांनो, खानेळ्याच्या जत्रेक पण गेलो आहे. माटण्याच्या जत्रेसून जरासं तुमका दाखवलं आहे माटण्याची जत्रा आणि त्याच्यानंतर खानेळ्याची जत्रा. बापरे, खानेळ्यात पण आपले एक सबस्क्रायबर भेटलेले पटकर गडबडे, त्यांचं नाव विचारांग विचारलो. तर तुम्ही व्हिडिओ बघित असा तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जत्रा तर एक नंबर चालू असा. आमका जरा सकाळचा कसा गाडीवरती जायचं लागता, म्हणजे माझ्याबरोबर गेलो तो राजूभाई पण, त्याका पण गाडीवरती जायचं लागतं आणि आम्ही लवकर बाहेर सरलो. आणि लवकर बाहेर सरल्यामुळे आता लवकर घरा पोचलो. आता मस्तपैकी निघतलं आहे आणि सकाळी उठून व्हिडिओ एडिट करतलं. ॲक्च्युली करूची होती मला आता एडिट, पण आता काही शक्य नाही. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करू सांगा. चॅनल नवे असा चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर भेटली. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया उद्या, असा म्हणजे ती आजच्या दिवसात 16 तारखेला पंतुल्याची जत्रा बघा. जमला तर जाईन तोपर्यंत ब्लॉग तुमका बघू गावात. बाय बाय.